आपले खानेवाडी गावाचे 6 तारखेपासून इथं उपोषण चालू आहे आणि त्या उपोषणाची दखल माननीय आमचे या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेश राणे साहेब यांच्या माध्यमातून आमचे आदरणीय जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी हे इथं येऊन आमच्याशी चर्चा करून हा प्रश्न आपण तडीस नेतो म्हणून आम्हाला वचन दिलं होतं। त्याचप्रमाणे ते कलेक्टर साहेबांशी बोलून त्याच्यावर आज तोडगा काढलेला आहे। ते पत्र आपल्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी किंवा कोणीतरी वाचून दाखवावे ही मी विनंती करतो। मौजे शिरंगे तालुका दोडामार्ग जिल्हा सिंधुदुर्ग येथे अल्पमुदत गौण खनिज परवाने व काळा दगड खाणपट्टा परवाने कार्यरत आहेत। पदाधिकारी यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार सदर काळा दगड खाणपट्ट्यामुळे तेथील गावातील पाण्याच्या स्रोतावर विपरीत परिणाम होणार असल्याबाबत कळवले आहे। तरी आपण मौजे शिरंगे तालुका दोडामार्ग जिल्हा सिंधुदुर्ग गावातील उपलब्ध पाणी स्रोताबाबत तपासणी करून तपासणी अहवाल या कार्यालयास तात्काळ सादर करावा। दुसरं पत्र हे कार्यकारी अभियंता सिंधुदुर्ग पाटबंधारे प्रकल्प बांधकाम विभाग चराठे सावंतवाडी यांना दिलेलं आहे। वरील संदर्भीय विषयानुसार कळवण्यात येते की मौजे शिरंगे तालुका दोडामार्ग जिल्हा सिंधुदुर्ग येथील काही अल्पमुदत गौण खनिज परवाने व काळा दगड खाणपट्टा कार्यरत आहेत। पदाधिकारी यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार सदर काळा दगड खाणपट्ट्यामुळे तिलारी धरणास धोका असल्याबाबत कळवले आहे। तरी आपण तिलारी धरणाची तपासणी करून सदर काळा दगड खाणपट्ट्यापासून तिलारी धरणास धोका आहे अगर कसे याबाबत तांत्रिक तपासणी करून या कार्यालयास तात्काळ सादर करावा।